नमस्ते सर्वांना. नमस्ते. हां, तर इथे बघा आता आपला नवीन सीझन चालू झाला आहे. आता खूप सर्व बुकिंग येतात आहेत. ते बेडशीट कुठे कमी पडायला पण नको आणि प्रत्येक वेळी आपण काहीतरी न्यू इंट्रोड्यूस करतो ना, तर यावेळी परत आम्ही तुम्हाला गोल्डन रूम, सिल्वर रूम, ट्विन 1, ट्विन 2 चारही रूमसाठी प्रत्येक बेडसाठी नवीन काहीतरी आणलेलं आहे. तर इकडे सर्व बेडशीट माझ्या पण हातात आहेत. काही बेडशीट आम्ही काकीच्या हातात दिले आहेत आणि नवीन उशासुद्धा आम्ही आणलेले आहेत. म्हणजे टोटल न्यू एक्सपिरियन्स वाटला पाहिजे ना. बाकी पण अपग्रेडेशनमध्ये खूप काय आहे. तर आता तुम्हाला आम्ही सर्व बेडशीट लावून दाखवतो. या सर्वांनी गोल्डन रूममध्ये इकडे बघा. रेडी व्हायच्या अगोदर काही परिस्थिती अशी असते. ठीक आहे, तर आता आपण डिसाईड करूया की इकडे कोणता बेडशीट हवा गोल्डन रूमसाठी. कोणता हवा का हा की हा पिंक पिंक हवा. अनबॉक्सिंग करायला सुरुवात केली आहे. तर मोठी आहे ती उषा लहान आहे. उषा कुठे आहे? मोठ्या उशा. तर कसं वाटतंय बघा गोल्डन रूम आपला बघा एकदम लांबून कसं वाटतंय छान. आणि त्यासोबतच आता नवीन बेडशीट डबल बेडशीट आहे ही. छान वाटतंय ना. एकदम कलरफुल. अरे वा. आणि त्यासोबतच मम्मीला तिकडे मी काय काम दिलं आहे उशीला कवर घालायचं. उशीला कवर. ते बघा उशी पण एकदम व्यवस्थित. हां सरको इकडे. आणि तुम्हाला हे लावतात आहे त्यापर्यंत मी सांगतो की प्रत्येक रूममध्ये गोल्ड असो, सिल्वर असो, ट्विन 1 असो किंवा ट्विन 2 आम्ही जे चार्जेस घेतो ते 3 माणसांचे घेतो. तुम्ही एक या 2 या 3 या पैसे आपण पूर्ण रूमचे घेतो. त्याच्यात 3 माणसं राहू शकतात. तर आपले डबल बेड एक असतं, सिंगल बेड एक असतं आणि त्यासोबतच आपला एक तसा बेड असतो त्याचे आपण एक्स्ट्रा चार्जेस घेतो. गोल्डमध्ये असेल तर 500 आणि सिल्वरमध्ये असेल सुद्धा 500. आणि तुम्हाला एक प्राईस डिफरन्स सांगतो मम्मी. ह्याच बेडशीटमध्ये 50 रुपये 100 रुपये कमी पण दुसरे बेडशीट होते. पण ह्याची जी क्वालिटी आहे ना बघ, हात फिल हा बघ, माणूस आवडीने झोपेल याच्यावरती. हां, सर्वात इम्पॉर्टंट जर होमस्टेमध्ये किंवा कुठे हॉटेलमध्ये असतं ना तर बाकीचा ॲम्बियन्स तर आहेच, क्लीनलीनेस आहे, त्यासोबत ना बेड खूप इम्पॉर्टंट असतो. कारण माणूस दमून येतो ना झोपतो इकडे. तर त्याची क्वालिटी चांगली असली पाहिजे. बेडची पण क्वालिटी, फोम जास्त पण दबलेला नाही पाहिजे. आणि जे बेडशीट आपण जे वापरतो ना ती पण एकदम स्मूथ त्याचा टेक्स्चर पाहिजे आणि एकदम छान वाटलं पाहिजे आणि दिसायला पण छान वाटली पाहिजे ती. म्हणून ह्याच्यात मी कधी प्राईस कॉम्प्रोमाइज नाही केला बेडशीट्सवरती. ओके, आता हे लावूया. ह्याच्यासाठी नवीन बेडशीट्स आणले ते कुठे आहेत आता तुम्हाला दाखवतो बघा. ही एक नवीन पिलो आणली आहे, ही एक नवीन पिलो आणली आहे 2 आणि बाकीचे वरता खाली राहिले आहेत. नाही, त्या रूममध्ये सिंगल बेड साठी आपण आणलेत ना ते. हां हा, मग इथे 2 सिंगल बेड लागणार आहे म्हणून इकडे 2 ठेवले आणि तिकडे 2 ठेवलेत. आणि इथे बघा हे सर्व पिलो कवर्स पण आणलेत आम्ही वेगवेगळे. हो, तर आता तुम्हाला लावून दाखवतो. इथे कोणते लावायचे घ्या का एक घाला. धर मी घालतो. तर आता एक एक करून तुम्हाला रेडी करून दाखवतो बघा सर्व. आता इथे कोणती बेडशीट चूज केली? ही वाली. हा, म्हणजे ह्याला मॅच होईल का की ती घालायला घ्या. आणि ही त्या साईडला त्या बेडला ही, म्हणजे हा कॉम्बिनेशन झाला ना पिंकचा. उशी पिंक नाही आपल्याकडे, तर आपण ही ठेवूया बघा. तर गोल्डन रूममध्ये बघा हे नवीन झालं, हे नवीन झालं. चला आता सिल्वर रूमसाठी घेऊन चला काय काय घ्यायचं आहे ते. सिल्वरसाठी एक डबलवाला घ्यायला लागेल आणि एक सिंगलवाला घ्यायला लागेल. आणि सिंगल कोणती घेतेस? ही वाली. त्यासाठी उशी तिकडे कवर घ्यायचंय. चला आपण आता सिल्वर रूममध्ये आलो आणि सिल्वर रूमचं ही बेडशीट पण आपल्याला खोलायला घ्या. तरी डबल बेडशीट विथ पिलो कवर आहे. जे बेडशीट आपण गोल्डमध्ये वापरलं तशीच बेडशीट आम्ही सिल्वरमध्ये वापरतोय. सेम क्वालिटीची. हां, आणि ते पण सांगतो ट्विनमध्ये आणि ट्विन 2मध्ये पण आम्ही सेम बेडशीट वापरतोय. असं नाही की तिकडे महाग आणले आणि इकडे स्वस्त आणलं, असं काहीच नाही. तर आता मी जर आपल्या काकींना म्हटलं की डबल बेडशीट लावा तर ते कोणतीही बेडशीट कुठेही लावू शकतात. हो, तर ट्विन 1, ट्विन 2, गोल्ड, सिल्वरमध्ये काही डिफरन्स नाही. फक्त टेरेसचा डिफरन्स आहे, तो मोठा डिफरन्स आहे ट्विन आणि ह्याच्यामध्ये. हे बेडशीट कशी वाटते? मस्त ना. आणि त्यासोबत त्याचं मॅचिंग पिलो कवर बघा एकदम छान मस्त वाटतंय ना. एक डिझाईन मस्त आली याच्यावरती. तर आता हे जे नवीन गेस्ट येणार आहेत त्यांनी काय गोल्ड, सिल्वर, काजल एकत्र घेतलेलं आहे. त्यांना बेडशीट्स बघूनच खुश होतील. आणि हे स्मूथ बघायचे किती मस्त वाटते बघा. छान वाटतं एकदम. लगेच माणूस क्वालिटी ओळखू शकतो बघूनच की कोणत्या क्वालिटीची आपण घेतली आहे ती. तर आपला इकडे बेड बघा रेडी झाला आहे. आता हे सर्व उचलल्यावर व्यवस्थित लावल्यावर तुम्हाला अजून छान वाटेल ते. आता इकडे आपली सिंगल बेडशीट ती पण नवीन आपण घेतली आहे.
त्यावरती आता तुम्हाला कोणती उशी द्यायची, ही वाली उशी द्यायची. हो अरे वा, हे बघा किती छान वाटतंय. हे पण एकदम स्मूथ आहे ना, मस्त. हो. चला, तर इकडे आपल्या सिल्वर रूम पण नवीन बेडशीटनी एकदम सजलेला आहे. गोल्ड सिल्वर सजवला. आता कुठे जायचं आपल्याला? ट्विन 1 आणि ट्विन 2. चला, तिथे बघा सर्व टाकतो आणि आतमध्ये आता टॉवेल, ब्लँकेट सर्व लावायचं काम चालू आहे. आणि आता गोल्ड सिल्वर तर आपण सजवले, तर आता आम्ही तुम्हाला ट्विन 1 आणि ट्विन 2 सुद्धा दाखवतो. आणि आमचे बघा डोर्स आणि सर्व काय आपलं न्यू आहे. कन्स्ट्रक्शन पण न्यू आहे, डोर्स पण न्यू आहे, आपले सर्व फर्निचर, टेबल, चेअर सर्वच न्यू आहे. हे ॲक्च्युली मी काढायचंच राहिलं होतं बघा, आता म्हणून आम्ही सर्व काढून घेतो आहे. आणि हे जे प्रिंट मी दोन्ही साईड घेतले आहेत, छान वाटतं ना ते? न्यू वाटतं ना? आता आपण खालचे दोन्ही रूम आहेत, ट्विन 1 आणि ट्विन 2. त्यांना पण नवीन बेडशीट्स आपण घेतलेले आहेत ना, ते सर्व दाखवूया. म्हणजे आपण टोटल 4 डबल बेडशीट घेतले आहेत, 4 सिंगल बेडशीट घेतले आहेत. आणि त्या 4 सिंगल बेडशीटवाल्यांना 4 कवर घेतले आणि 4 पिलोज घेतले. म्हणजे प्रत्येक बेड नवीन झाला असं. चला पार्टी चला का? चल पाटी पाटी कर. बुबू, कालूला आतमध्ये घेऊ की नको घेऊ? कालूला आतमध्ये घेऊ? कालूला घेऊ आतमध्ये? ये कालू आतमध्ये ये. बघा कालू आणि बुबू. बालू कुठे आहे कालू? हे बघा, हे खालच्या ट्विनसाठी बघा सर्व आम्ही रेडी केलेलं आहे. वा वा वा, एकदम मस्त. आता तुम्हाला दाखवतो बघा, इथे सर्व टॉवेल बघा सुकत पण घातलेले आहेत. म्हणजे हे सर्व धुवायचं आणि हे एक्स्ट्रा आहेत सर्व, बरोबर? आणि तुम्ही सुद्धा आलात ना की हे सर्व वायर्स इकडे असतातच, इकडे सुकत घालू शकता, बरोबर काजल? चला, काय म्हणते मम्मी? रूम, हे रूम कशासाठी? हे पहिले आपण भाड्याने द्यायला रूम बनवले होते ना. हो, आणि तो रूम आपल्याला कधीतरी येऊ राहू. बरोबर. सिंगल नकोय ना. चला, आता एकदा लास्ट कन्फ्युजन आपण एकदम दूर करूया सर्वांचं. खूप कन्फ्युजन होतं की ट्विन 1 कोणता, ट्विन 2 कोणता. दोन्ही रूम सेम आहेत, ठीक आहे. आता इथून आपण येतो, इथे एंट्री तिकडे, मग आपला किचन, मग असा जो पहिला रूम येतो त्याला आम्ही ट्विन 1 म्हणणार. आम्ही ह्याला ट्विन 2 बोलत असो नाही तर 3 बोलत असो, पण ह्याला आजपासून आम्ही ट्विन 1 म्हणणार. हा पहिला रूम झाला ना. की समजा कोण नाश्ता पण घेऊन गेले, काकीला म्हटलं ना की काकी 1 नंबर 1 रूम मध्ये न्या, तर इकडे हा ट्विन 1 झाला. हाय पार्टी आहेत. कारण परवा जोईल काकीने पण विचारलेलं की कोणत्या रूम मध्ये न्यायचं, मग त्यांना सांगायला लागायचं की त्या साईडच्या रूम, ह्या साईडचा रूम, असं नाही. हा नंबर 1 कारण पहिला येतो ना चालताना, तर नंबर 1 आणि हा ट्विन नंबर 2. चला, ट्विन मध्ये तर तोरण बनलाय. हो बरोबर, असं झालं एकदम मस्त. चला, आता ह्याच्यासाठी जे बेडशीट्स आणले ते दाखवा आम्हाला. ट्विन 1 साठी डबल बेडशीट आणि सिंगल बेडशीट. ओपन करून दाखवा. हा कोणता आहे? हा लावते तिकडे. आणि ह्याचे 2 उश्या. चला, ओके. तर आपला हा बेड आता सजलेला आहे. वा वा वा. आता इथे कोणता पण बेडशीट आणलाय? चला, आणि काकीच्या हातात हे उशी, हा हे घालायला घे तोपर्यंत, ही पण उशी घालायला घे. तिकडे बेडशीट बघा. हां, आणि इथे पिल्लो बघा, डिझाईन बघा कशी वाटते, मस्त ना. त्याची डिझाईन तर मम्मी तुम्हाला दाखवेल. ही पण बेडशीट बघा, ह्याची पण क्वालिटी सेम, जराही आपण कॉम्प्रोमाइज नाही केलं आपल्या क्वालिटीमध्ये बेडशीटच्या. म्हणजे माणूस आतमध्ये मम्मी आल्या त्यांना वाटलं पाहिजे की कोणत्या तरी एका छान साफ सुथऱ्या रूममध्ये आलो आहे. आणि ज्यांनी बेडशीट पण एकदम छान प्रकारे चॉईस करून गेलेला, असं नावासाठी रूम नाही केलं आहे तिकडे. एकदम बोलतात ना, आवडीने सर्व रूम सजवले, जसं आपलं कोणतरी स्वतःच्या घरातले येणार आहे तसं आम्ही रूम सजवले आहेत बघा. तेच आम्ही डिफरन्स सांगितलं की गोल्डमध्ये पण सेम बेड आहे, सेम बेडशीट आहे, सेम मॅट्रेस आहे, सर्व सेम आहे. फक्त ट्विन 1, ट्विन 2 गोल्ड आणि सिल्वरमध्ये एक मेजर डिफरन्स आहे, तो टेरेसचा. फक्त गोल्ड आणि सिल्वरला टेरेस आहे. छान, ठेव तिकडे. आता नाही, हे त्या रूमसाठी. चला, ट्विन 1 रेडी झाला. आता इथे
हां आता इथे लावून घ्या सर्व, जे जे लावायचं ते लावून घ्या सर्व. हां ठेवा. बाकीच्या इकडे सर्व ब्लँकेट्स विंकेट सर्व लावा. आणि इकडे टॉवेल साबण सर्व लावून ठेवा. बघा आम्ही टॉवेल पण इकडे सर्व प्रोव्हाइड करतो. आता इथे झाला. मम्मी आता तुम्ही काकी या ट्विन 2 मध्ये या. आता चला ट्विन 2 मध्ये झाला आरामात. एवढं खाली उतरायची गरज नाही मम्मी. इथे बघा आपली फायनल न्यू बेडशीट, डबल बेडशीट, डबल पिलो कवर, लेव्हेंडर कलर. चला काढा. आणि सर्व सेम कंपनीचेच आणलेत बघा आम्ही. चला ह्याच्यासाठी तू पिलो कवर घे आणि काकी तुम्ही तिकडे डबल बेडशीट घालायला घ्या. जे तिथे ते काम झालं ना. चला चला आता सिंगल बेडशीट लावा. आणि त्यासाठी पिलो कोणता घेतला काजल? ॲक्च्युली आम्ही ह्याच्या अगोदर स्क्वेअर पिलो नाही ठेवले होते, पण आतापासून आम्ही स्क्वेअर सुद्धा ठेवले आहेत. म्हणजे रेक्टँगल पण आहे आमच्याकडे. जर तुम्हाला रेक्टँगलचे पिलो हवे तर तुम्ही मागू शकता. पण एकच काहीतरी, नाही तर तुम्ही 4-4 मागाल सगळं. कारण तुम्हाला सांगतो इथे असं झालं ना की पिलो पण पुरत नाही आणि बेड्स पण पुरत नाही. तर पिलोचा तर विषय सोडून द्या तुम्ही. नंतर बघू जसं जसं पुढे झालं मग एकाला 2 का 4 पिलो देईल. मग एका हाताखाली एका पायाखाली घेऊन झोपा सर्व. पण सध्यापुरती एकच मिळणार. तर इथे बघा आपलं ट्विन 2 पण रेडी झालं आहे. छान वाटतं ना. आणि हे सर्व एक्स्ट्रा आहे ते आता आम्ही बाहेर नेतोय. तर अशा प्रकारे आम्ही तुम्हाला गोल्ड, सिल्वर, ट्विन 1, ट्विन 2 सर्व आम्ही सजवून दाखवलं तुम्हाला. सर्व तयार करून दाखवलेले आहे. आता तुम्ही बघा कसे कसे रूम सजले आहेत ते. हां बघून झालं. राहायला हां राहायला या. आम्ही कुठेही कॉम्प्रोमाइज केलेलं नाही. पण नियम तो नियम की ट्विन 1, ट्विन 2ला टेरेस मिळणार नाही. कारण ते आहे फक्त गोल्ड आणि सिल्वरसाठी. कारण त्याला आम्ही प्रायव्हसी दिली आहे. प्रायव्हसी म्हणजे ठेवायची आहे म्हणून आम्ही त्याला दिला, नाही तर आम्ही कॉमन ठेवलं. पण कॉमन आम्ही ठेवणारच नाही. तो ते गोल्ड आणि सिल्वरवाल्यांसाठीच प्रायव्हेट असणार. कारण प्रायव्हेट पण काहीतरी वस्तू असली पाहिजे कुठेतरी. सर्वच कॉमन असलं की चालत नाही ना. जसं आता बघा कॉमन वॉशरूम तुम्हाला चालत नव्हते तर कॉमन टेरेस कसं चालेल? गोल्ड सिल्वरवाले टेरेस यूज करणार. ट्विन 1, ट्विन 2 वाले असे खाली असे त्यांना बसायला बिसायला आम्ही देऊन खाली तुम्ही यूज करू शकता. ते नवीन डबा पण बसवलाय स्पेशल, ते पण सांग. काय नवीन डब्बा? स्पेशल सगळ्यांना पाठीमागे. कुठे नवीन डब्बा? ते कॉमोड. हां ते हां मग ते सांगितलं ना त्यांना. वेगळं ते वेगळं हे वेगळं झालंय. चला आता जाऊया. मैं बोली डब्बा कहाँ बिठा यार ना, कौन सा डब्बा बात कर रहे हैं. चला झालं तुझं. चला हे बघ काय चालू आहे इकडे. काय तोडू? नको हे राहू दे. शेड ते राहू दे. तू ऊन नाही पडणार काकी तुमच्यावरती. नाही हे बघ फोटो काढायला चांगला आहे ना. हां ओमकार याला लाईट असं लावूया काय? हां म्हणजे फेरी लाईट मस्त वाटतं. त्या माडापासून या माडापर्यंत फेरी लाईट लावूया ओमकार. लावूया. आपल्याकडे आहे, आमच्याकडे आहे तो. ती फेरी लाईट काढा पहिली. ती कधी लक्ष आलं तर ते स्पायडरचे नेट काढा. करायला पाहिजे त्याच्यावर. तुला एक सांगू काजल, एक मी वाक्य म्हणतो गावच्या ठिकाणी हे वाक्य अप्लाय होतो. काय? इकडे इंटरनेट स्पीडपेक्षा इंटरनेटपेक्षा स्पायडर नेट जास्त फास्ट आहे. बरोबर बोललो ना? इंटरनेटची एवढी स्पीड नाही तेवढी स्पायडर नेटची स्पीड आहे. कारण दर 2 दिवसांनी मोठा नेट येणारच इकडे. चला लाईट घालू दे. याच घालवा. दुपारच्या झोपा काढा मित्रमंडळ. काय ते बघा ताणून झोपा. खायला द्या आम्ही झोपतो. आणि इथे बघा हे दुसरं. कशी झोपली बबू तू? हा बबू कशी झोपली तू? हां अजून लाडात अशी. आणि बघा आणि तुम्हाला खरं सांगतो हे सर्व करता तुम्हाला बघायला व्हिडिओ वाटत असेल की बेड लावले हे लावले, पण दमायला खूप होतं. एकदम वरती खाली करून बेड आणा, ते आणा, टॉवेल आणा, काय आणा.